सुरुवात होईल. 12 वाजायला आले आहेत आणि इथे तुम्ही बघत असाल वर कॅमेरामध्ये पंट्यांमध्ये तेल ओतण्याचं काम चालू आहे त्यांचं. आणि आता हे सगळे दिवे लावले जातील थोड्या वेळात आणि टिप्पर आपला पाजायला जाईल दरवर्षीप्रमाणे. आणि मंदिराच्या गाभाऱ्यात पण आता सगळं दिवे लावायचं काम चालू आहे. तर आता आपण ते पण बघूया. दिवे लावायचं काम झालं आहे आणि आत आपल्या कार्यक्रमाला सुरुवात पण झालेली आहे. देव सगळे गाभाऱ्याच्या बाहेर आले आहेत.